करता। अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या भावना आणि शेतकऱ्यांची परिस्थिती कांद्याच्या बाबतीत आपल्या लक्षात आलेली आहे, त्यामुळे शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे। भुजबळ साहेब, शेतकऱ्यांना न्याय देणारं सरकार आहे, म्हणून आपण निकष नियम डावलून नुकसान भरपाई पण दिलेली आहे। न्याय मिळाली? अरे बाबा, तुमचे मागच्या वेळेस अध्यक्ष महोदय, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बरोबर सरकार पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे। नापेडनी खरेदी सुरू केलेली आहे, त्याचबरोबर थांबा थांबा बसा खाली बसा होऊ दे उत्तर। आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी सुरू नसेल ते सुरू केली जाईल। सगळे उत्तर होऊ दे ताई, असं उत्तर तर होऊ दे, उत्तर होऊ दे, त्यानंतर देतो जमली उत्तर होऊ दे, खाली बसा उत्तर होऊ दे, मुख्यमंत्र्यांचं उत्तर होऊ दे, खाली बसा मुख्यमंत्र्यांचं उत्तर होऊ दे, खाली बसा, तुम्ही खाली बसा, आधी खाली बसा, खाली बसा, अध्यक्ष महोदय खाली बसा, अध्यक्ष खाली बसा, खाली बसा, खाली बसा, उपमुख्यमंत्री बोलतात, खाली बसा। मुख्यमंत्री मुख्यमंत्री जेव्हा जबाबदारीने मुख्यमंत्री जेव्हा जबाबदारीने सांगतात सुरू झाली आहे, लाल कांद्याची देखील खरेदी सुरू झाली आहे, सगळ्या प्रकारच्या कांद्याची नाफेडने खरेदी सुरू केली आहे, आणि यांना जर पाहिजे असेल आणि यांना जर वाटत असेल, अध्यक्ष महोदय खाली बसा, खाली बसा। हे अध्यक्ष महोदय, आपल्याला शेतकऱ्याच्या प्रश्नावर या ठिकाणी मार्ग काढायचा आहे की राजकारण करायचं एकदा ठरवलं पाहिजे, एकदा ठरवलं पाहिजे। आणि अध्यक्ष महोदय, या संदर्भात मुख्यमंत्री सांगतात कांद्याची खरेदी नाफेडने सुरू केलेली आहे, आणि यांच्याकडे जर वेगळी माहिती असेल त्यांनी हक्क मागाडा। चला ठीक आहे, चला आता आपण प्रश्न मुख्यमंत्री महोदय आपलं समजून झालेली आहे, त्याचबरोबर निर्यातीवर बंदी नाही, उत्तर तर घेऊ दे भुजबळ साहेब, आपण निर्यातीवर बंदी नाही, निर्यातीवर बंदी नाही, नापेडची खरेदी सुरू झालेली आहे, 2.38 लाख टन मेट्रिक टन खरेदी झाली आहे, आणि त्याचबरोबर या ठिकाणी शेत कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार उभं राहील, त्याला जी मदत लागते ती मदत सरकार जाहीर करेल।